मी आजही तुमच्यासमोर पत्रकारांसमोर सांगतो, वैभव नाईकांना हे जे मताधिक्य मिळालं, हे मताधिक्य वैभव नाईकांचं नाही. हे मताधिक्य जे काय मतं मिळाली, जी काय मतं मिळाली वैभव नाईकांनी, ही मतं वैभव नाईकांची नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांची सुद्धा मी मतं नाहीत. कारण ते 30%, आम्ही 70% प्रत्येक ग्राउंडवर दिसत होतो. ह्याचा अर्थ कोणीतरी वैभव नाईकांना आतून हे सगळं मसल पॉवर ही पद्धतशीर पुरवत होतं. म्हणून माझी याची फल होईल, याची शहानिशा आहे. कारण 90पासून मी असलेला एक कार्यकर्ता, मी विचार करतो 90पासून असलेले काही बूथ असे आहेत की कधीच मायनस गेले नाही. ते बूथ का मायनस गेले, हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. आणि हे सगळं गेल्यानंतर मला असं वाटतं की या कुठेतरी निलेश राणेंचा पॉलिटिकल एन्काउंटर करायचा होता का? निलेश राणे साहेबांबरोबर राहून कोणाला तरी निलेश राणेंचा पॉलिटिकली एन्काउंटर करायचा होता का? हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे.